नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर भस्मे, संचालक विदर्भ आयएएस अकॅडमी। बघा, मला सतत विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते की सर आता परीक्षा पुढे गेलेल्या आहे, आता कसं करायचं, येणाऱ्या एक्झाम्सचं नियोजन कसं करायचं, आम्हाला काही कळत नाहीये, आम्ही घरी आलेलो आहे। त्यांचे विविध प्रश्न होते, विद्यार्थीच नाही तर ज्यांच्याकडे पोस्ट आहे पण त्यांना चांगली पोस्ट मिळवायची आहे यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांनी देखील मला मेसेज केले की आता इथून पुढे कसं, एक्झाम कधी होणार किंवा हे लॉकडाऊन किती दिवस चालणार, त्यांचे पण मला मेसेजेस आले। त्यामुळे मी आज आपण हे ठरवलेलं आहे की बाबा एक व्हिडिओ बनवायचा आणि त्याच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा किंवा तुम्हाला त्याबद्दल गाईड करण्याचा प्रयत्न करायचा। बघा, काही दिवसापर्यंत आपले क्लासेस चालू होते परंतु कोरोना व्हायरसने थैमान घातल्यानंतर लॉकडाऊनमुळे आपल्याला थांबावे लागले। त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांनी याबद्दल पण मेसेज केले की सर आम्ही जो जेव्हा क्लासमध्ये होतो तेव्हा आमचा अभ्यास खूप चांगला व्हायचा परंतु आता क्लास नाहीये, आम्ही घरी आलेलो आहे तर इथं अमरावती सारखं वातावरण आमच्या इकडं घरी नाही मिळत आहे आम्हाला जसं मिळायला पाहिजे, सो मग अशा स्थितीत आमचा अभ्यास होत नाहीये, महत्वाचा जो वेळ आहे तो निघून जातोय, मग अशा स्थितीमध्ये काय करायचं, असे विविध प्रश्न विद्यार्थ्यांचे माझ्यापर्यंत पोहोचले। आजच्या व्हिडिओद्वारे आपण ह्या प्रश्नांचं समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहे। त्यानंतर तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे या वेळ, म्हणजे बोलायचं झालं तर सगळीकडे सध्या डिस्ट्रक्टिव्ह वातावरण आहे परंतु ह्या डिस्ट्रक्टिव्ह जे वातावरण सगळीकडे असताना त्याच्याकडे कन्स्ट्रक्टिव्ह वेनी कसं पाहायचं किंवा आपला वेळ कन्स्ट्रक्टिव्ह वेनी कसा युटिलाइज करायचा याच्याबद्दल आपण बोलणार आहे। मी एका कागदावर काही महत्वाचे प्रश्न लिहून आणलेले आहेत, ते प्रश्न वन बाय वन आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत। बघा, यामध्ये एक प्रश्न आहे जो जवळपास सर्वांचाच आहे मला असं वाटतं की परीक्षा पुढे गेल्या आहेत, त्यानंतर सर आता एक्झाम पुढची केव्हा होईल। बघा, आयोगाने परीक्षा पुढे ढकलल्या मात्र त्या कधी होईल हे सांगितलेलं नाहीये आणि हे कोणालाच माहित नाहीये आणि तुम्हाला माहितच आहे की सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या फेक न्यूज पसरवल्या जातात की ती जूनमध्ये होईल मग किंवा काही लोक म्हणतात ऑगस्टमध्ये वगैरे होईल। सो ऍक्च्युली सर्वात महत्वाची गोष्ट या फेक न्यूजवर बिलकुल विश्वास ठेवायचा नाही ज्या सध्या मार्केटमध्ये चालू आहेत किंवा आपण म्हणू शकतो की ज्या सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, सो त्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका। एक्झाम कधी होईल हे कोणीच एक्झॅक्टली सांगू शकत नाही, जोपर्यंत ही जी कोरोनाने निर्माण केलेली परिस्थिती आहे ती जोपर्यंत आटोक्यात येत नाही तोपर्यंत आयोग परीक्षा कंडक्ट करू शकत नाही आणि ही कधी आटोक्यात येईल हे पण आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही। इव्हन शासनाने पण निर्देश दिलेले आहे की तुम्ही फेक न्यूज वगैरे वगैरे नाही पसरू शकत लॉकडाऊन बद्दल, त्यामुळे लॉकडाऊन किती दिवस चालेल किंवा ही परिस्थिती आटोक्यात यायला किती दिवस लागेल हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे एक्झाम कधी होईल हे आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही। मात्र जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंतचा जो हा वेळ आहे जो तुम्ही सध्या घरी स्पेंड करतायत किंवा भरपूर विद्यार्थी सध्या म्हणजे लॉकडाऊनच्या परिस्थितीमुळे खेड्यापाड्यामध्ये गावामध्ये अडकलेले आहे, मग तो एक्झाम पर्यंतचा ड्युरेशन आम्ही कसा युटिलाइज करू शकतो, सो याच्याबद्दल मी तुमच्याशी आज बोलण्याचा प्रयत्न करणार आहे। याच्यामध्ये पहा, आपल्याला स्पेशली बोलायचं झालं राज्यसेवा किंवा कंबाईन बद्दल जर बोलायचं झालं, सो याच्यामध्ये प्री एक्झाम आहे आणि मेन्स एक्झाम आहे, यामध्ये 40% जो सिलेबस आहे आपला हा कॉमन सिलेबस आहे। आता काही विद्यार्थ्यांचं असं असणार की त्यांचं प्रिपरेशन फार व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे पूर्व परीक्षेचं प्रिपरेशन झालेलं आहे त्यांचं, आणि काही विद्यार्थी असतील की ज्यांचं पूर्व परीक्षेचं व्यवस्थित प्रिपरेशन झालं नाही, एक्झाम जशी जशी जवळ यायला लागली त्यांना रिअलाइज व्हायला लागले की अरे आपलं एन्शियंट मेडिएवल राहून गेलं, आपण सायन्सकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं दिलं नाही, सीसॅट तर आपण आपलं राहून गेलेलं आहे। मग अशा विद्यार्थ्यांसाठी हा खूप गोल्डन टाइम पिरियड आहे, म्हणजे तुम्ही असं एक मनामध्ये कन्सिडरच करून चला की ज्या दिवशी लॉकडाऊन संपल किंवा एक दोन महिन्याचा किंवा तीन महिन्याचा हा ड्युरेशन नंतर मी जेव्हा बाहेर पडल त्या ड्युरेशन मधून बाहेर पडल्यानंतर मी जवळपास परफेक्ट असलो पाहिजे, म्हणजे मला कुठल्याही टॉपिकवर क्वेश्चन विचारला, मग सीसॅट मधलं ते परमुटेशन कॉम्बिनेशन असू द्या किंवा इनपुट आउटपुट ट्रेसिंग ज्याला म्हणतो किंवा सायन्स मधले काही क्वेश्चन हे झूलॉजी किंवा बॉटनीवर पण असतात किंवा काही क्वेश्चन जे असतात ते ह्युमन बॉडीवर पण असतात, हे जे मागर होऊन गेलेले आपले पोर्शन आहे किंवा हिस्ट्री सायन्स अँड मेडिकल पोर्शन असू शकतो किंवा आपल्याकडून कदाचित इन्व्हायरमेंट सारख्या सोप्या विषयाकडे दुर्लक्ष झालेलं असू शकतंय, सो हे विषय डेडिकेटेडली हातात घेऊन स्टेप बाय स्टेप त्याला रोज दोन दोन तीन तीन तास देऊन त्याला आपण रेडी करू शकतो किंवा त्याला आपण चांगल्या प्रकारे प्रिपेअर करू शकतो। सो आताचाच हा ड्युरेशन आहे, म्हणून ती एक गोष्ट आहे की जेव्हा आपण हे बाहेर पडू या परिस्थितीमधून तर तेव्हा हेच कन्सिडर करायचं की माझे विषय हे पक्के असले पाहिजे, म्हणजे काहीही मला याच्यावर कोणत्याही अँगलनी क्वेश्चन विचारला किंवा कितीही डीप क्वेश्चन विचारला तर माझं ते पूर्ण प्रिपेअर असलं पाहिजे। आता भरपूर असते बघा,
पर्यावरणासाठी जर बोलायचं झालं तर मोस्ट ऑफ द मार्केटमध्ये एकतर रंजन कोळंबे सरांचं पुस्तक किंवा तुषार घोळपरे सरांचं पुस्तक एमपीएससी मध्ये मुलं रेफर करताना दिसतात. पण काही काही मुलं सहज बोलतात की नाही गड्या एक युपीएससीला हे पुस्तक वापरल्या जाते, यातून मागच्या वर्षी क्वेश्चन आले होते, ही कन्सेप्ट त्याच्यामध्ये मागच्या वर्षी या पुस्तकामधून पडली होती. आय थिंक शंकर आयएस मधून एक दोन कन्सेप्ट पडल्या होत्या मागच्या वर्षी राज्यसेवेच्या प्रिलिम्समध्ये. सो ते पुस्तक पण आपल्याला आता कन्स्ट्रक्ट करण्यासाठी चांगला वेळ आहे. सो त्यामुळं असा जे पोर्शन आपले राहून गेलेले आहे ते पोर्शन प्रिपेअर करण्यासाठी हा खूप एक चांगला कालखंड असू शकतो असं मला वाटतंय. पुढे जाऊया आपण. भरपूर जण म्हणतात की लायब्ररीज बंद आहे, मग आता कसं, आम्ही घरी आलेलो आहे, आम्हाला घरी अभ्यास करण्याची सवय नाही आहे सर, त्याच्यामुळे आमचा घरी अभ्यास होत नाहीये, अभ्यास कमी आणि टाइमपासच जास्त होतोय, साहजिक आहे, वातावरण चेंज झालं, तुम्ही अमरावतीमधून तुमच्या घरी गेले. बघा तुम्हाला एक गोष्ट मला समजावून सांगाविषयी वाटेल की आपण सक्सेस कशाला म्हणतो. सक्सेस हे नसते की तुम्हाला सर्व गोष्टी मिळाल्या आणि मग अल्टिमेटम तुम्ही अचीव केलं आणि मग तुम्ही बनून गेले अधिकारी वगैरे वगैरे. सो यापेक्षा महत्वाची गोष्ट असते की प्राप्त परिस्थितीमध्ये किंवा ऍडव्हर्स कंडिशनमध्ये तुम्ही यश कसं खेचून आणता, ही फार महत्वाची गोष्ट असते. बघा मी जेव्हा पुण्याला अभ्यास करायचो आमच्या लायब्ररीजमध्ये असे खूप विद्यार्थी असायचे जे चांगल्या चांगल्या कार्सनी वगैरे यायचे, आणि असे काही विद्यार्थी होते की जे लायब्ररीमध्ये झोपायचे तिथंच राहायचे, काहीतरी म्हणजे थोड्याफार पैशामध्ये उदरनिर्वाह करायचे. ते मोठे मोठे अधिकारी आज बनलेले तुम्हाला दिसतात की ज्यांच्यावर अतिशय ऍडव्हर्स कंडिशन होत्या चांगल्या चांगल्या. म्हणजे माझा तर एक फ्रेंड आहे जो लायब्ररीमध्येच राहायचा, तो तिथंच अभ्यास करायचा आणि तो आज आयपीएस बनलेला आहे. सो गोष्ट अशी, म्हणजे विचार करू नका की तुम्हाला अनुकूल परिस्थिती भरपूर दास होते लायब्ररीत अभ्यास करता करता. आपल्याला कदाचित असं वाटतं एखाद्या वेळेस की यार आपला घरीच चांगला अभ्यास व्हायचा, तिथं मस्त मी निवांत होतो, आणि घरी अभ्यास करतो तेव्हा आपल्याला वाटतं की यार लायब्ररीमध्ये बसायला पाहिजे होतं, तिथं चांगला होऊ शकला असता माझा अभ्यास. ही एक ह्युमन सायकोलॉजी आहे की ग्रास इज ऑलवेज ग्रीन ऑन द अदर साईड. सो आता ही कंडिशन तुम्ही विचारात घ्या की लायब्ररीज आपल्या बंद आहे पूर्णपणे. आणि मी नेहमी सांगतो की माणसाचं जे काही आहे ते सर्व इथं आहे. मेंदू मी तुम्हाला जेव्हा शिकवलं क्लासमध्ये विद्यार्थ्यांना, मी तुम्हाला जे फ्रंटल लोब किंवा हिंड ब्रेन वगैरे मी तुम्हाला जेव्हा शिकवत होतो त्याच्यामध्ये, त्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट मुद्दामून सांगितली की जे काही दिसतंय, म्हणजे मी तर तेही म्हटलं होतो की सर्व काही माणसाचा मेंदूच असतो आणि बाकी सर्व अवयव हे अपेंडिक्स असतात. सो ते खरं आहे. म्हणजे तुम्ही आता जी सरकमटन्सेस तुम्हाला आजूबाजूला दिसतात, ह्या सरकमटन्सेसमध्ये तुम्ही ह्या सरकमटन्सेसला ऍक्सेप्ट केलं आणि या परिस्थितीमध्ये पण मी अभ्यास करू शकतो हे जर तुम्ही तुमच्या मेंदूला समजावून सांगितलं ना, आणि चांगल्या प्रकारे ठामपणे त्याला सांगायचं की हीच परिस्थिती आहे, मला ह्याच परिस्थितीत अभ्यास करायचा आहे, मला ह्या परिस्थितीतच यश खेचून आणायचं आहे, आता नाही तर कधीच नाही, मी ह्या टाइम स्पॅनमध्ये अभ्यास करू नाही शकलो किंवा यश जर खेचून आणू नाही शकलो नाही तर मी भविष्यात कधीच आणू शकणार नाही. सो हे जर तुम्ही तुमच्या मेंदूला एकदम मजबूतपणे समजावून सांगितलं तर बघा म्हणजे येणारे जे तुमचा टाइम स्पॅन असेल किंवा येणाऱ्या ज्या परिस्थिती तुमच्या समोरच्या असतील त्या ऑटोमॅटिकली कन्स्ट्रक्टिव्ह बनतील किंवा अनुकूल बनतील, म्हणजे प्रतिकूल परिस्थिती तुमच्यासाठी अनेक अनुकूल बनून जाईल. त्यामुळे हा विचार करू नका मी लायब्ररीत खूप चांगला अभ्यास करायचो आता माझा घरी होत नाही वगैरे वगैरे. सो मी त्याच्यासाठी ते पण सांगितलं की तुम्ही आता बघा, काही मुलांनी ते पण विचारलं सर मन लागत नाही घरी, सर तिथं मस्त व्हायचं अमरावतीमध्ये किंवा पुण्यामध्ये अभ्यास भरपूर चांगला व्हायचा, सर घरी मन लागत नाहीये. सो हा फेज तुम्ही अमरावती किंवा पुण्यात असताना पण तुमच्या याच्यामध्ये आला असेल. भरपूर अमरावतीतल्या मुलांना असं वाटतं की आपण पुण्यात गेलं पाहिजे, पुण्यात गेल्यानंतर वाटतं अमरावतीतच चांगलं गायडन्स होता आपल्याला, अमरावतीतच आपण अभ्यास करायला पाहिजे होता. सो हे चलबिचल जी आहे मनाची ही कंटिन्यू असते. मग आता या परिस्थितीमध्ये आपण कशा प्रकारे म्हणजे याला कन्स्ट्रक्टिव्हली वापरू शकतो किंवा ह्या गोष्टीला कशा प्रकारे कन्स्ट्रक्टिव्हली वापरू शकतो. हा आता बघा, काही दिवसांमध्ये आता 14 एप्रिल येणार आहे. 14 एप्रिल म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते त्या दिवशी. आता हा एक दिवस आहे, म्हणजे आम्ही असं कॉलेजला असताना पण करायचो किंवा एमपीएससीला असताना पण आम्ही जेव्हा सुरुवातीला 2012-13 मध्ये पण आम्ही ह्या ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहेत की ज्या दिवशी भीमजयंती असायची त्या दिवशी काय करायचं की आदर्श डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब आंबेडकरांचा 14 तास अभ्यास करून पाहायचा की ते 18 तास करायचे. सो आपण ऍटलिस्ट 14 तास तर करायलाच पाहिजे. म्हणजे सो तुम्ही असं ठरवायचं की काही झालं चालते, मला भूक लागो काही लागो तहान लागो याच्याशी मला घेणं देणं नाहीये, मला 14 तास अभ्यास करायचा आहे ऍट एनी कॉस्ट. तुम्ही हे मनाशी असं निश्चय माना. मग आता 14 तासात काय करायचं ह्याचं पण पूर्ण तुमच्याकडे रेडी असलं पाहिजे की तुम्ही समाज सुधारकावाला जो पोर्शन आहे प्री आणि मेन्समध्ये जो कॉमन आहे, म्हणजे 40% सिलेबस जो आहे तुमचा प्री आणि मेन्समध्ये कॉमन आहे, तो 1 by 1 एक टिक करून तुम्ही तो प्रिपेअर करू शकता. दलित चळवळ आहे ती तुम्ही प्रिपेअर करू शकता, म्हणजे त्या दिवशी ती गोष्ट तुमची
परफेक्ट रेडियो होईल. आता या गोष्टीमुळे होणार काय, तुम्ही ज्या वेळेस 14 तास अभ्यास करता, म्हणजे जर तुमच्यामध्ये पोटेन्शियल 7-8 तासाचं असेल दिवसाला अभ्यास करण्याचं, ते ऑटोमॅटिक 1.5 ते 2 तास होऊन जाते. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही 15 तारखेला किंवा 16 तारखेला अभ्यास करायला लागाल, सो ऑटोमॅटिकली तो अभ्यास 15 किंवा 16 तास किंवा सॉरी 15-16 तास नाही म्हणता येणार आपल्याला, 11 किंवा 12 तास 13 तास असा होऊन जाईल. म्हणजे 8 तास अभ्यास करणारा विद्यार्थी ऑटोमॅटिक 11-12. सो स्वतःचं असं एक जग बनवा. भरपूर विद्यार्थी पाठवतात की सध्या सोशल मीडियामध्ये आमचा भरपूर वेळ चाललेला आहे सर, व्हॉट्सअप फेसबुक. आता म्हणजे आजकाल असंच म्हणावं लागेल की अन्न वस्त्र निवारानंतर एक आणखी एक इसेन्शियल गोष्ट बनलेली आहे, ते म्हणजे सोशल मीडिया किंवा मोबाईल फोन. सो मी तुम्हाला बाकी लोकांसारखे असे सल्ले देणार नाही की सोशल मीडियापासून एकदम दूर राहा, ते सोडून द्या, मग ते बंद करा, संन्यास घ्या वगैरे वगैरे. पण ह्या गोष्टीला पण आपण कशा प्रकारे कन्स्ट्रक्टिव्हली युज करू शकतो किंवा कन्स्ट्रक्टिव्ह वेने पाहू शकतो, सो याचा आपण नक्की विचार केला पाहिजे. पहा मी तुम्हाला सांगतो, आपल्या अकॅडमीमध्ये आय थिंक 2016 एक IAS अधिकारी आले होते, त्यांनी जवळपास 1 महिना आपल्या इथं क्लास घेतले होते, म्हणजे जॉईनिंग करायच्या आधी. आशिष पाटील त्यांचं नाव होतं. आता या आशिष पाटील सरांनी माझ्या इथं जेव्हा आले ते, तेव्हा ते एक बॅग घेऊन आले होते, त्यात काही पुस्तकं होते. आणि त्यांनी बोलता बोलता सहज म्हणे, बघ सागर म्हणे, मी एवढ्या पुस्तकात IAS बनलो म्हणे. सो त्याच्याकडे मोजकेत एक 4-5 पुस्तकं काहीतरी होते आणि काही नोट्स होत्या, ज्याच्या म्हणजे 1-2 नोट्स असतील त्यामध्ये हार्डली, आणि महत्वाचे लक्ष्मीकांत सारखे किंवा ग्रोअर अँड ग्रोअर सारखे काही महत्वाचे पुस्तकं होते. मी म्हटलं कसं काय, हे कसं काय पॉसिबल आहे? तर बघ म्हणे, माझ्याकडे एक मोबाईल होता म्हणे, म्हणजे त्याच्याकडे एक मोबाईल होता सॅमसंगचा, त्या सॅमसंगच्या मोबाईलमध्ये व्हिडिओज पण दिसायचे नाही, फक्त त्याच्यामध्ये म्हणजे सर्फिंग व्हायची, कोरा नावाची साईट असायची, कुठलीही सिलेबसची गोष्ट असली की तो त्याच्यात सर्च करायचा. असं करून करून 2 वर्षांमध्ये तो व्यक्ती IAS बनला. आता सध्या त्याला ओरिस अकॅडमी मिळालेला आहे. सो मग तो विद्यार्थी जर त्याच्या एका मोबाईलमध्ये तो जर IAS बनू शकतो, आपण तर बाकीच्या पोस्ट किंवा IAS पोस्ट आपण पण काढू शकतो. म्हणजे तो जर ही गोष्ट करू शकतो, त्यानंतर आणखी एक उदाहरण मला द्यावं असं वाटेल. बघा, आम्ही जेव्हा प्रियास ट्रेनिंग सेंटरमध्ये मी जेव्हा आलो होतो 2014-15 तेव्हा आमच्या इथं आमच्या इथून पास आउट आम्हाला तेव्हा शिकवायला होते. आता सध्या सर ते IAS आहे स्वप्नील वानखेडे सर, भरपूर जण त्यांना ओळखत पण असतील. स्वप्नील वानखेडे सरांनी आमच्या 21 जणांचा एक ग्रुप बनवला, तेव्हा एक मूव्ही पण आला होता स्पेशल, सॉरी 26 जणांचा ग्रुप बनवला होता, स्पेशल 26 म्हणून एक ग्रुप बनवला होता आमचा. त्या ग्रुपमध्ये असं असायचं की फक्त अभ्यासाशी रिलेटेडच गोष्टी सर पोस्ट करायचे, क्वेश्चन्स वेगवेगळे, त्यामध्ये वेगवेगळे विद्यार्थी क्वेश्चन्स टाकायचे आणि त्यात सतत क्वेश्चन डिस्कस व्हायचे. त्यामुळे गोष्ट अशी झाली की भरपूर अशा गोष्टी असतात ज्या आपण अभ्यासतो किंवा काही गोष्टींच्या बाबतीत पुस्तकं पण कमी पडतात, पुस्तकामध्ये त्या दिलेल्या नसतात, पण त्या क्वेश्चनद्वारे कव्हर व्हायच्या. मग एखाद्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन विचारलं की तो विद्यार्थी लगेच तो पोस्ट करायचा, हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे, मी ह्या बुक्स मधून वाचलं. म्हणजे आम्ही जेव्हा 2014-15 जेव्हा प्रिपरेशन जेव्हा करायचो, आम्हाला काही बुक्स पण माहित नव्हते की हे असतात म्हणून. सो त्या विद्यार्थ्यांनी ते पण सांगितलं की मी ह्या बुक्स मधून रेफरन्स घेतला, मग आम्ही ते बुक चाळून काढायचो. सो अशा प्रकारे तुम्ही सोशल मीडियाचा वापर करू शकता. सो टेलिग्रामवर आजकाल म्हणजे पहिलेपेक्षा तर आता आणखी मॉडर्नाईज झालेल्या आहेत सगळ्या गोष्टी. म्हणजे सो टेलिग्राम चॅनल्स असे भरपूर आहेत की जे आपल्या याच्याशी रिलेटेड आहे स्पर्धा परीक्षेशी, किंवा तुम्ही व्हॉट्सअपवर असे ग्रुप पण बनवू शकता ज्याच्यावर फक्त क्वेश्चनिंग डिस्कस केल्या जाईल. बघा, आता भरपूर विद्यार्थी म्हणतात सर आम्ही गावाकडे आलेलो आहे पण आमचे पुस्तकं तिथंच राहिले, मी पुस्तकं आम्ही स्वतःसोबत आणलेले नाहीये, मग आता पुस्तक नाही तर मग आम्ही अभ्यास करणार नाही. सो ह्या ऍटिट्यूड तर नसलाच पाहिजे. मग आता कसं करू शकतो आपण? तर बघा, आजकाल ऑनलाईन भरपूर मटेरियल अवेलेबल आहे, तर भरपूर साऱ्या नोट्स पण ऑनलाईन अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलवर पण सतत क्वेश्चन पेपर वगैरे येत असतात वेगवेगळ्या अकॅडमीजच्या पुण्यामधल्या किंवा आणखी महाराष्ट्रामधल्या ज्या वेगवेगळ्या अकॅडमीज आहेत तिथले वेगवेगळे क्वेश्चन पेपर येत असतात. सो ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता, वेगवेगळ्या नोट्स असतात, किंवा भरपूर सारे लेक्चर्स पण आहेत जे तुम्हाला फ्री अवेलेबल आहेत, तुम्ही युट्यूबवर पण सर्च करू शकता किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पण ते मिळून जातात. सो त्याच्या नोट्स बनवून पण अभ्यास करू शकता. सो मला एकंदरीत सांगायचं आहे की हाच कळा, म्हणजे तुम्ही याच्याकडे पाहताना ह्या गोष्टीकडे एक अपॉर्च्युनिटी म्हणून पहा की या माझ्या आजूबाजूला कंडिशन जी आहे, जी काही परिस्थिती आहे त्याचा मला युटी, म्हणजे याला आपण रिसोर्सेस म्हणतो. कदाचित म्हणजे माझ्या क्लासमध्ये जर तुम्ही येत असाल तर मी तुमचा एक रिसोर्स झालो, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही लायब्ररीत अभ्यास करताय, वेगवेगळे पुस्तकं तुमचे रिसोर्स होते. आता तुमच्याकडे रिसोर्सेसची कमतरता आहे, मग ह्या रिसोर्सेसच्या कमतरतेमध्ये पण मी माझी वैयक्तिक, ज्याला आपण ह्युमन रिसोर्स म्हणू, हे वापरून कशा प्रकारे परिस्थितीचा वापर करून घेऊन पोस्ट म्हणजे मिळवण्यामध्ये. बघा, तुम्ही म्हणजे अपयशी झाल्यानंतर कारण नाही देऊ शकत, सर असंच होतं ते, मग मी घरी होतो किंवा मग त्यामुळे माझं सिलेक्शन झालं नाही. सो या गोष्टीला स्कोपच नाही आहे मित्रांनो. तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश किंवा अपयश दोनच गोष्टी असतात. थोडक्यात गेलं सर मग 1 मार्काने राहून गेलो हा फॅक्टरच नाही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे मला हे करायचंच आहे, मला कारण द्यायचंच नाही कोणत्याच
कोणत्याच परिस्थितीमध्ये मला कारण द्यायचं नाहीये हे तुम्ही डोक्याशी बांधा आणि मला येन प्रकारे करायचा आहे अभ्यास घरी. सो या अॅटिट्यूडनेच अभ्यासाला तुम्ही लागलं पाहिजे. आता राहिला प्रश्न सर, म्हणजे आधी आम्ही तुमच्याशी कनेक्टेड होतो पण आता नाहीये. सो मी तो प्रयत्न करतो की दर एक दोन दिवसानंतर वेगवेगळ्या विषयावर किंवा वेगवेगळ्या टॉपिकवर जे मला महत्वाचे वाटतात प्रिलिम्सच्या दृष्टीनं किंवा मेन्सच्या दृष्टीनं, सो ते टॉपिक्स मी तुमच्याशी शेअर करत जाईल किंवा त्या टॉपिक बद्दल मी तुमच्याशी बोलत जाईल. त्याच्यामुळे आपण कनेक्टेड राहू, एक तुम्हाला स्पार्क किंवा मोटिवेशन पण मिळेल त्याच्यामधून, जेणेकरून तुम्ही हा जो 3 महिन्याचा किंवा 2 महिन्याचा हा जो कालावधी आहे जो खूपच क्रुशियल आहे, कारण आयोग कधी येईल आणि आपल्याला सांगेल की 1 महिन्यानंतर एक्झाम होणार आहे ते आपण गॅरंटीज घेऊ शकत नाही त्याची. ते सरळ म्हणतील की पुढच्या 20-25 दिवसानंतर एक्झाम आहे, तुम्हाला इथे इथे या सेंटरवर यायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला परत एकदा वाटणार यार पोस्टपोन व्हायला पाहिजे, 25 दिवसात माझा अभ्यास होणार नाही, आता तर मी शहराच्या ठिकाणी आलेलो आहे वगैरे वगैरे. सो हे कारण देऊन आपल्याला चालणारच नाही. त्याच्यामुळे गोष्ट अशी आहे की आताच मला सगळं प्रिपेअर करायचं आहे, हाच तो वेळ आहे हे कन्सिडर करूनच अभ्यासाला लागा. मी तुमच्या समोर 1-2 दिवसाआड जसं जसं मला पॉसिबल होते, कारण मी एक अन्नछत्र पण चालवत आहे ज्याच्यामध्ये जे सोसायटीमध्ये वेगवेगळे गरीब आपण म्हणू शकतो गरजू लोक असतात त्यांना अन्नदान करायचं आहे, तोही एक माझा एक प्रोग्राम आहे. त्याच्यामधून जसा आणखी इकडे वेळ मिळेल तसं तसं मी तुमच्यासमोर अपियर होईल. सो माझा मानस आहे की 1 दिवसाआड किंवा 2 दिवसाआड मी तुमच्यासमोर अपियर होत जाईल, जेणेकरून तुम्ही कनेक्टेड राहाल, तुम्हाला एक स्पार्क मिळेल त्यामधून. तुम्हाला आता शेवटी हे सांगावं असं वाटेल की स्टे कनेक्टेड, स्टे सेफ आणि अभ्यास करा. तुम्हाला आणखी काय अडचणी असतील तर त्या पोस्ट करा, मी तुमच्यासोबत त्या शेअर करतो किंवा त्याच्यावर समाधान सांगण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करतो. धन्यवाद.